बांधवांनो, ही निवडणूक 20 नोव्हेंबर रोजी होऊ घातलेली आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीसाठी महाआघाडीचे उमेदवार महाराष्ट्रात आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजित पवार हे आता लवकरच सर्व उमेदवारांची घोषणा करतील आणि सन्माननीय एकनाथ शिंदे जे घोषणा करतील त्यात आमचा निलेश राणे असणार आहे. मग तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत मी त्याचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. बांधवांनो, ही निवडणूक अति महत्वाची आहे. महाराष्ट्रासाठी आहे, देशासाठी आहे, महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यांसाठी आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी पण आहे. आज तुमची उपस्थिती पाहून मी खरंच भारावून गेलो. 4 ते आता 8 वाजले, 4 तास तुम्ही जागेवर खेळून बसलेला आहात. हे तुमचं प्रेम पाहून खरंच हे प्रेम पाहून मी अतिशय भारावून गेलो. तुमचे आभार कोणत्या शब्दात मानावे हे मला समजत नाही. तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो, तुमचं आरोग्य चांगलं राहावं एवढंच परमेश्वराकडे मागणी करी. बांधवांनो, ही निवडणूक महत्वाची आहे असं मी म्हणालो. आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करूया. या कुडाळ मालवण मतदारसंघाचा एक वेळा मी आमदार होतो, अनेक वर्ष. या सिंधुदुर्गातून 6 वेळा इतक्या जनतेने मला निवडून दिलं. महाराष्ट्रात अनेक खात्यांचा मंत्री झालो, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो, महाराष्ट्राचा विरोधी पक्षनेताही झालो, केंद्रीय मंत्रीही झालो. राज्यसभा लोकसभा दोन्ही सभागृह मी पाहिली. तसं पाहिलं त्या देशातील सर्व सभागृह महत्वाची. या सभागृहात काम करण्याची मला संधी मिळाली आहे. ही संधी तुमच्या सर्वांमुळे मिळाली. बांधवांनो, माझ्यानंतर या मतदारसंघात कोण आमदार आहे ना महाराष्ट्राला माहित, ना सिंधुदुर्गाच्या कुडाळ मालवणच्या लोकांना. मी कोणावर वैयक्तिक टीका कधीही करत नाही, पण बांधवांना सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करायचा असेल, समृद्धी सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणून सुखी संसार लोकांचे व्हायचे असतील, इथे बरीचशी कामं आता बाकी आहे. उद्योग यायचे बाकी आहे. मी दोडा मार्केट बाजूला उद्योगांसाठी 1400 एकर जागा राखून ठेवली. मला इंजिनिअरिंग कारखाने, औद्योगिक कारखाने आणि आधुनिक टेक्नॉलॉजी असलेले कारखाने आणायचे. ओरसला मी या सर्व टेक्नॉलॉजीचे कारखाने येत असताना आमच्या तरुणींना इथेच नोकरी मिळावी म्हणून प्रशिक्षणासाठी या ओरस या ठिकाणी प्रशिक्षण केंद्र पण सुरू केलं आहे. बांधकाम सुरू आहे, लवकरच पूर्ण होईल. मुला मुलींना शिक्षण मिळेल आणि तोपर्यंत दोडा मार्गला कारखाने उभे राहतील. आपल्या देशात हॉस्पिटलला लागणारं साहित्य, मशिनरी बनवणारे कारखाने एकमेव आता विशाखापट्टणमला झालाय, बाकी देशात नाही. तसे 500 पेक्षा जास्त कारखाने दोडा मार्गाला यावेत, हे माझे प्रयत्न आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मी काय आणलं नाही हो सांगा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात फेब्रुवारी मार्च मध्ये पाणी टंचाई असायची. कोणतं धरण मी नाही आणलं. महमदवाडी असू द्या, घोणसरी असू द्या, टाळंबा असू द्या, मोठी लहान सगळी धरणं आज जी सुरू आहेत आणि पाणी टंचाई नाही. टँकर मुक्त सिंधुदुर्ग जिल्हा हा नारायण राणेंनी केला. वीज सांगा. डोंगराळ भागात जिथं धनगर समाज राहतो तिथे वीज नव्हते. मी आलो 90 साली तेव्हा, पण वीज कुठल्या गावात गेली नाही. असं एक गाव
या मी संपूर्ण जिल्ह्यात शिल्लक ठेवला नाही. आपल्या जिल्ह्यातले रस्ते बघा आणि महाराष्ट्रात कुठेही जा जिल्ह्यात पायाभूत सुविधा आपल्या जिल्ह्यात बघा, रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शाळा, मनोरंजन केंद्र, काय नाही आणलं. इंजिनिअरिंग कॉलेज आणलं, मेडिकल कॉलेज, 650 कॉटचं हॉस्पिटल या कुडाळमध्ये उभं आहे. 600 मेडिकलचे विद्यार्थी आज डॉक्टरचं शिक्षण घेत आहेत कुडाळमध्ये. 2000 इंजिनियर शिक्षण घेत आहेत कणकवलीमध्ये. का नाही एखादी बालवाडी या विरोधकांनी चालू केली हो? उद्धव ठाकरे काय मला माहिती आहे हो चांगलं. त्या शिवसेनेच्या पुढारी जे आहेत नेते तर म्हणणार ना लायक नाही हो. एखादं कॉलेज, एखादी शाळा, एखादा उद्योग, 5-25 लोकांना नोकरी मिळेल असं एक काहीतरी सुरू केलं का? आधुनिक टेक्नॉलॉजी यावी, त्याचं प्रशिक्षण दिलं जावं. भविष्यात आमच्या मुला मुलींना चांगल्या पगाराच्या नोकऱ्या मिळाव्या. केला का प्रयत्न कोणी? लेटर येते, नेते येत आहेत, भाषण करतायत. नारायण राणे त्यांचं टार्गेट, राणे कुटुंब. काय वाकडं केलं हो? काय वाईट केलं? एक तरी कारण सांगा, एक तरी कारण. तर काल परवा गेलेला दोघं कोण आणले जंगलातून धरून. सध्या सिंधुदुर्गात माकड फार झाले, शेतीचं नुकसान फार होत आहे. आणले धरून. 90 साली आमदार राणे झाले. ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. अरे राणे आला नसता तर तू दिसला नसता ना, राजन तेली दिसला असता ना, उपरकर दिसला असता. कोण होते होय? काय होतं? त्यांची घरं पाहिली का तेव्हा तुम्ही? राजन तेलीला घरही नव्हतं. आता कणकवलीत पण बंगला आणि सावंतवाडीत पण बंगला. कसं आलं होय? काय कंपनी आहेत, काय फॅक्टरी आहेत, काय उद्योगधंदे आहेत, काय इन्कम टॅक्स भरतात दाखवा. काही नाही. दलाली, कॉन्ट्रॅक्टरवरून पैसे घेणं, फसवणूक करणं, हे त्यांचे धंदे. आणि माझ्यावर टीका. या राजन तेलीला बांद्र्याला बीकेसी मध्ये 3.5-4 कोटीचं घर विचारत त्याला, तुला कोणी दिलं रे? सावंतवाडीची घराची जागा मी घेतली होती कार्यालयासाठी, तिथे घर ठोकलं. काय लायकी हो यांची? त्याला आमदार केलं मी राजन तेलीला, MAC. एकही मत तेव्हा काँग्रेसकडे नव्हतं, एकही मत. त्याला विचारा राणेने जो खर्च केला, कोण आत्ताचा पुढारी खर्च करून तुला आमदार बनवेल? आणि आता माझ्यावर टीक करा, मला काय फरक नाही. मी तुमची दखल पण घेत नाही. माझी बरोबरी करू शकत नाही ना, माझ्या निलेशची करू शकत नाही, नितेशची करू शकत नाही, कोणाची लायकी नाही. 6 वर्ष विधान परिषदेत तोंडातून शब्द निघाला. इथला आमदार वैभव नाही. नावात वैभव, कर्तृत्वात काही नाही, शून्य. 10 वर्षात विधानसभेत बोलला, सिंधुदुर्गाच्या प्रश्नाबद्दल बोलला, महाराष्ट्राच्या समस्याबद्दल बोलला, कोरोनाबद्दल बोलला. काय बोलला? नाही बोलला. मग कशाला गेलास? लोकांनी का निवडून दिलं ते मला कळत नाही. काय आहे त्याच्यात? हा, जाड जूड बघून जर करणार असेल ना, माझी काय हरकत नाही. पण ते वजन, ते जाडजूडपणा लोकहिताचं, लोक कल्याणाचं आहे का? काय केलं त्यांनी? काही नाही. काम दुसऱ्याच्या नावावर घ्यायची, विकास काम, रस्त्याची कामं, पुलाची. कोण करणारे? कॉन्ट्रॅक्टर. कोल्हापूरचे. पार्टनर कोण? आमदार. नाही म्हणून सांगावं. असे आमदार विकास करू शकतील तुमचा? बांधवणा हा जिल्हा प्रगतीकडे जातोय. 90 साली मी आलो, माननीय बाळासाहेबांनी मला पाठवलं, नारायण तुला मागतायत सिंधुदुर्ग जिल्ह्यात, तू तिथे उभा राहा. साहेबांना नमस्कार सांगत होतो, साहेब मला एक टर्म अजून करू दे मुंबईत कॉर्पोरेशनला, कारण मला महापौर व्हायचं. एकच पद माझं राहिलं. नाही म्हणे, तुला जावं लागेल. मी आलो. 28 दिवस होते. किती हो दरडोई उत्पन्न होतं लोकांचं? 35,000.
आज विचारा किती दरडोईत पण नाही, 2.5 लाख. कसं होतं हो? तेव्हा बघा, घर बघा, तेव्हा लोकांची राहणीमान बघा, आणि आता बघा, आताची मुलं कशी शिकतायत बघा. प्रत्येक तालुक्यात इंग्लिश मीडियम शाळा आहे, प्रत्येक शाळेत शिक्षक आहे, वर्ग आहे, कुठे अपूर्ण वर्ग नाही, आणि शिक्षक पण कमी नाही आहेत. हे कोणी केलं? आज मेरिट मध्ये 10वी आणि 12वीला 8-8, 10-10 मुलं येतात. कशी येतात? शैक्षणिक दर्जा. आज चांगल्या चांगल्या परीक्षेमध्ये आज आमची मुलं पास होत आहेत, चांगल्या नोकऱ्या मिळत आहेत. IAS IPS साठी मुलं परीक्षेला बसत आहेत. मी एक दिवशी रेल्वेने येत होतो सिंधुदुर्गात, VT स्टेशनला उतरलो गाडीतून, तेवढ्यात एक मुलगी पोलिसांचा ड्रेस घातलेली आली आणि मला सल्यूट मारला आणि नमस्कार. मी म्हणलं, आपण कोण? दादा, मी वेंगुर्ल्याची, मी IPS झाले, पोस्टिंग मला VT स्टेशनला झालेली आहे. मला कळलं, वायरलेस मेसेज आला की तुम्ही कोकणात चाललायत, तुम्ही स्टेशनला, म्हणून तुमचा आशीर्वाद घ्यायला आलो. मला आनंद झाला. माझ्या सिंधुदुर्गात एक मुलगी वेंगुर्ल्याची IPS झाली. असंख्य होतील तेव्हा किती आनंद, IAS होतील तेव्हा किती, कलेक्टर कमिशनर होतील किती आनंद. अशा दर्जाचं शिक्षण माझ्या जिल्ह्यात मिळावं, हे माझे प्रयत्न आहेत. आहे का विरोधकांचे? उभाटा का फुबाटा? शिवसेना फक्त लोकांना शिव्या घालायचा. आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सारखे शिव्याशिवाय बोलत नाही. अरे एकनाथ शिंदे किती तास काम करतायत जरा बघा महाराष्ट्रात. आता गुवाहाटीमधून आले, तिकडे इकडे आले, काल 4 वाजता झोपले. परवा त्यांच्या घरी गेलो, मला कळलं मला भेटायचं होतं, माझी अपॉइंटमेंट होती 11ची. मी घरी गेलो, ते बोलले 6 वाजता आले. हे कोणासाठी? उद्धव ठाकरे, तुम्ही मुख्यमंत्री होतात. 2.5 वर्षामध्ये हा माणूस 2 तास फक्त मंत्रालयात, 2 तास असा मुख्यमंत्री. काय विषय माहित आहे तो त्याला? एक विषयाचं गंधन आहे. अर्थमंत्री एकदा मुंबईत आल्या होत्या देशाच्या, निर्मला सीतारामन, आणि एक कॉन्फरन्समध्ये एक प्रश्न त्यांना विचारला मुख्यमंत्र्यांना, काय हो तुम्ही बजेटमध्ये किती तरतूद विकासाला केली आहे, कॅपिटल इन्व्हेस्टमेंट किती केली आहे? तो विषय माझा नाही ना, तो विषय तुमचा. मग तुझं काय आहे? कोरोनामध्ये औषधामध्ये 15% खायचे, हा तुझा विषय? प्रत्येक विकास कामात 10 आणि 15% हा, आणि याचा मुलगा 2.5 वर्षात हे दुकान चालवलं, लोकहिताचं नाही. आणि आता आमचं सरकार, महाआघाडी सरकार, बघा विकास काम किती गतीने चालले, विदा कार्य चाललंय. आता पण आमच्या निलेशने उल्लेख केला, वक्त्याने उल्लेख केला, लाडक्या बहिणीचा 1,500 रुपये महिना. गरीबार जिथे चूल पेटत नाही, त्या चूल पेटत नाही ना, त्यानं चूल पेटवण्यासाठी आमच्या एकनाथजी शिंदे आणि हे पैसे देत आहेत गरिबांसाठी. आम्ही सत्तेवर आलो, आम्ही बंद करू, हा उद्धव ठाकरे शिवाजी पार्कला म्हणतो. अरे बंद कर, सूर चालू काहीतरी कर ना आयुष्यात. कधीतरी लोकहितासाठी लोकांना चालू काही करून दाखव. तुझ्या शिवसेनेच्या लोकांनी ते आता घेतले, त्यांनी एक शाळा, कॉलेज, एक तरी मार्गदर्शन, एक वृद्धाश्रम आम्ही उभा केलाय. तू केलायस? रिटायर झाला ना, पाहिजे तुला एक जागा ठेवतो. काय केलं तुम्ही? काही न करता टीका. फक्त एकनाथ शिंदे, नारायण राणे हे टार्गेट सोडून गेले. म्हणून तुझ्या बरोबर काय राहणार? एखाद्या बुद्धू माणसावर काय करणार हो? त्याला काय कळत नाही. आणि मग आज ही विधानसभेची निवडणूक बांधवानो, या महाराष्ट्राच्या विकासासाठी आहे, सर्वांगीण विकास. महाराष्ट्र देशामध्ये प्रगत राज्य व्हावं, या राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात समृद्धी यावी, आमच्या शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाला चांगला भाव मिळावा, शेतकरी आमचा सुखी व्हावा, या दृष्टीने काम आहे. हे काम आहे. पत्रकार राणीसाहेब, तुमचा निलेश शिवसेना एकनाथ गटात गेला. म्हणलं काय आलं?
मी बीजेपीचा आहे, आमचा नितेश बीजेपी आहे. आता इथे जागा एकनाथजींना मिळाली, एकनाथजीचं मन मोठं. त्यांनी निलेशला बोलवून सांगितलं, निलेश ये, मी तुला उमेदवार देतो. मी धन्यवाद देईन त्यांना. बोलून सांगितलं का निलेश मध्ये कर्तृत्व आहे. निलेश लोकहित लोककल्याण हे काम करतोय. नितेश देवगड वेबवाडी या आणि कणकवलीत बघा 10 वर्ष त्यांनी केलेलं कार्य आणि काम आणि महाराष्ट्राचं नाव. आणि वैभव नाईक बघा गल्लीतच आहे अजून. गल्लीत तुलना करा ना. मग जसं काम करायचं असेल, या कुडाळ मालवणचं कायापलट करायचं असेल, इथली मुलं सर्व क्षेत्रात आघाडीवर देश पातळीवर जायची असतील तर तुम्हाला निलेश सारखाच आमदार हवा. एकनाथ शिंदे, आमचा देवेंद्र फडणवीस, अजित दादा यांचं सरकार हवं. यांचं सरकारी आणा आणि त्या सरकारमध्ये आमचा निलेश राणे सारखा आमदार हवा, नितेश राणे सारखा आमदार हवा. तरच विकास या जिल्ह्याचा होईल. कोणी काही उलट टीका करतं. कोणी टीका तिकीट नाही मिळालं. तिकीट मिळालं मला एक सांगावं, या राजन तेलीचं घर कणकवली. कणकवलीत त्यांनी काय केलं सांगावं. गोडग्याला वडील राहायचे, वडिलांची तरी काय ते जिवंत असेपर्यंत काय सेवा केलीस. मामांकडे राहायला खायला वडील घोडग्याला ना वडिलांना विचारू शकला, त्यांना पोसू शकला ना. कणकवली कोणाच्या करंगळीवर डॅश करू शकला सांगा मला. आणि तो शिवसेनेत गेल्यावर उद्धव ठाकरे आणि बोलतो बोला राणेंविरुद्ध काय बोलणार तू. तू शेंबडा आणि तो शेंबडा माझ्या जवळ येऊन माझ्याशी उल्लेख काय करतो तू. नारायण राणेचं घर पाडायला. अरे कॉर्पोरेशनची परवानगी घेतली मी, बँकेचे पैसे घेतले मी, रीतसर कायदेशीर घर बन. आणि मुख्यमंत्र्याला पहिलं राणेंचं घर उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पत्नी हा सूड. अरे 39 वर्ष शिवसेना वाडाला महाराष्ट्रात पोचायला ते राणीने रक्त दिलाय. कष्ट मेहनत परिश्रम केले. कुठे होतास तू. अरे तू कोणाला एक कान फडत तरी मारलं का. मुंबई शिवसेनेचं नाव आणि दहशत झालं. त्याला कारण नारायण राणे सारखे सैनिक होते, एकनाथ शिंदे सारखे सैनिक होते. तू कुठे होता रे तेव्हा. कुठे होता. अरे आम्ही झालो नसतो तो तू दिसला पण नसतास रे. मातोश्री मध्ये असतास. बांधवानं आमच्या आई वडिलांची पुण्याई म्हणून माझ्यासारखा सैनिक जगला. हे माझ्या आई वडिलांची. आम्ही काम कार्य सेवा जनतेचे प्रश्न आणि मराठी माणसावर जिथे अन्याय झाला तेव्हा धावून जायचो. तेव्हा जीवाची पर्वा नाही केली. आम्ही नाही केली पर्वा. उद्या माझं काय होईल, माझं कुटुंब उघड्यावर पडेल याची चिंता आम्ही केली नाही. म्हणून शिवसेना आज आहे आणि म्हणून हा मुख्यमंत्री झाला. हो आता कधीच होणार नाही. आता 25 आमदार येता नाके नऊ आहेत. 25 दुकान बंद होत चाललंय. बांधव मराठी माणसाबद्दल आणि हिंदुत्वाबद्दल आम्हाला सार्थ अभिमान असणारे आम्ही आहोत. हिंदुत्व आणि मराठी माणूस यांच्यासाठी काही करायला तयार आहे. मी सिंधुदुर्गातला बघा कुठलाही कार्यकर्ता येऊ दे. आज सांगतो आजचं उदाहरण 8 वाजता. आज 8 वाजता माझे फोन बेल वाजली. मी उचलला. हॅलो कोण बोलताय. रडायला लागला तो माणूस. बोलो आपण कोण बोलताय. साहेब मी साताऱ्यावरून बोलतोय. माझी पत्नी आम्ही इकडे आलो होतो साताऱ्याला. माझी पत्नी विमान फासले त्याचं नाव वारली आणि डेड बॉडी सरकारी हॉस्पिटलमधून मिळत नाही. मी बोललो तुमचं नाव सांगा. पत्नीचं नाव सर लिहून घेतलं मी. आणि बांधवानं कलेक्टरला फोन केला आणि तिथल्या सिव्हिल सर्जनला फोन आणि त्याचं प्रेत घेऊन दिलं. का नारायण राणे सोडून दुसऱ्या कोणाला या जिल्ह्यातला फोन केला हो. का उद्धव ठाकरे शिवसेनेच्या त्या लोकांना का नाही फोन केला. काल गेलेले. विश्वास आहे
दादांना फोन केला, 1 तासात अर्धा तासात डेड बॉडी मिळेल. सावंतवाडीत ते राहतात, ते एसटीच्या समोर काहीतरी घर आहे त्यांचं. आता आले तर विचार, आज निघाले तिकडून ते. बांधर कुठल्या माणसाचं काम मी नाही केलं. अडचणीला धावून कोण जात? वैभव नाईक जातो, राजन तेली जातो. लोकांच्या पैशावर किंवा कॉन्ट्रॅक्टरांच्या पैशावर जीवन जगणारा तो उपरकर जा करतो काम. काय काम धंदे आहे त्यांचे? काय काम धंदे? आणि म्हणून बांधवांनो, तुम्हाला माझी विनंती करावीशी मला वाटते, विनंती करावीशी वाटते. ही निवडणूक अति महत्वाची आहे, तुमच्यासाठी, आमच्यासाठी, जिल्ह्यासाठी, येणाऱ्या पिढीसाठी. निलेश राणे, नितेश राणे असोत, हे तुमच्यासाठी. आम्हाला काय मिळवायचं नाही या जिल्ह्यातून. आम्ही सगळे आमचे व्यावसायिक आहोत. आम्ही फुकट जगणारे किंवा कमिशनवर जगणारे आम्ही नाही आहेत. प्रत्येकाला, निलेशला वेगळा भाग आहे, नितेशला वेगळा भाग आहे. त्यांनी तो व्यवसाय करा आणि राजकारण करा. पूर्ण सोडलेले नाही. आपला व्यवसायातून पैसे मिळाले ते कुटुंबाला. तर आम्ही कोणाच्या बसण्यात नाही, उठण्यात नाही, कुठल्या अड्ड्यावर नाही, पार्टीवर. मी कुठल्याच्या डिनरला पण जात नाही आणि बाहेरचं खातही नाही. एवढे काटेकोरपणे वागायचं. बाळासाहेबांनी तेव्हा हा उद्धव जर कॅपेबल होता तर ह्याला सोडून मला का केला हो मुख्यमंत्री? मला काय एवढी पद दिली? बांधवणे 11 पद आहे, 11 माझं पद आहे. का पद दिली? बांधवण थोडा वेळ थांबा, मुख्यमंत्री आले दारापाशी, कृपया जाऊ नका, माझी विनंती आहे. हे तुमच्यासाठी एवढे लांब आले आहेत, कृपया थांबाव. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं, तुम्ही कडवटपणे आमच्या पाठीशी उभं राहिलात तर आम्ही कुठेच कमी पडणार नाही. ना दिल्लीत, ना महाराष्ट्रात, ना कुठेही. अजूनही कुठेही कमी पडणार नाही. फक्त तुमची साथ पाहिजे, आशीर्वाद. आशीर्वाद सांगा मला, गेल्या 34 वर्षात किती ब्रिज झाले हो जिल्ह्यात? किती रस्ते झाले, न होणारे झाले? हायवे बघा, आपला हायवे. आपला हायवे वाटतं का तुम्ही सिंधुदुर्गातून जाताय? मला तर वाटतं मी फॉरेनला आलोय. आता मधला भाग पण आहे ना 2 रस्त्यामध्ये, तो पण ब्युटिफिकेशनला मी दिलेला आहे. नितीन गडकरींनी त्यासाठी मला 12 कोटी दिलेत. आता त्याचं ड्रॉइंग आणि सगळं चाललंय. आता बघा तुम्ही, पुढच्या वर्षी आपला रस्ता कसा सुंदर अजून दिसेल. हे का करतोय? डॉन बॉस्को आणली बघा. डॉन बॉस्कोचे फादर अनेक चक्र त्यांनी मंत्रालयात मारले. एक दिवशी मला भेटले, म्हणलं तुम्ही का आलात? साहेब, आम्हाला डॉन बॉस्को सिंधुदुर्गात आणायचे, जमीन पाहिजे आणि परवानगी पाहिजे. मी म्हणलं फादर, परत तुम्ही मंत्रालयात येऊ नका. मी जमीन आणि परवानगी तुमच्या चर्चमध्ये मी पाठवीन, काळजी. दुसऱ्या महिन्यात परवानगी पाठवली, 20 एकर जागाही दिली आणि माझ्या पदरचे 25 लाखही दिली. तेव्हा बघा डॉन बॉस्को कशी रुबाबात उभी आहे. आज मुलं आपली बघा, एवढे चिमुकली मुलं कसं फाटफाट इंग्लिश बोलतायत. वरवड्याची बघा, उर्सुला 2000च्या जवळपास मुलं आहेत. 2000च्या जवळपास मुलं आहेत. एका फेस्टिवलला, त्यांच्या वार्षिक फेस्टिवलला मी गेलो. छोटी छोटी मुलं 5-6 वर्षाची इंग्लिशमध्ये भाषण करताना मला खरंच वाटे ना, मी वरवडे फळेवाडी, मी सिंधुदुर्गात आहे. हे कसं काय झालं हो? कसं झालं? पैसे घेऊन आम्ही आणली नाही, उलट 25 लाख देऊन आणली शाळा, कॉलेज. हे डॉन बॉस्को. प्रत्येक शाळेला माझी देणगी आहे. प्रत्येक चांगल्या प्रकल्पाला. वृद्धाश्रम का आणलं हो? अनेक घरच्या समस्या आहे. वृद्ध झाल्यावर मुलंच विचारत नाही आई वडिलांना. अनेक जण यायचे रडत, आम्ही काय करू, कुठे जाऊ? कोण म्हणतो 70 वय आहे, कोण 75, 80. मी वृद्धाश्रम बांधला, जाऊन पहा तुम्ही. गणेशाचं मंदिर बांधलं आतमध्ये,
तिथलं जेवण बघा, राहणीमान बघा, कसं झोपायला मिळतं बघा. आम्ही घरी राहतो तसे वृद्धांना ठेवलाय मी. 2-3 महिन्याने मी आणि माझी पत्नी त्या वृद्धांबरोबर जेवतो जाऊन. त्यांना कसं जेवण मिळतं ते पाहण्यासाठी कोण करतं हो एवढं? आणि तरी पण टीका राणे आणि असे तसे. काय केलं राणेने? एक तरी गुण वाईट गुण सांगा. एक तरी वाईट गुण. कोणाला दुखवलं? काय केलं? हा, आपला एक गुण मात्र आहे, वाईट गुण आहे. आपल्याकडे बोट दाखवलं तर आपण नाही गप्प बसू. कोण अंगावर आला असं म्हणणार नाहीये मार घाट. त्याने एक मारलं तर आपण 2 मारणाऱ्यापैकी आहे, उघड सांगतो. ते मी सहन नाही करत. कारण आम्ही कष्ट करतो, मेहनत करतो, लोकहित करतो, लोक कल्याणासाठी काम दिवस रात्र करतोय हो. दिवस आता इथे असलो, उद्या मुंबईत, परवा दिल्लीत. सांगा मला सारखं मुंबई, दिल्ली, कोकण आणि महाराष्ट्रात फिरायला काय होत असेल आमच्या शरीराचं? आम्ही तक्रार केली कोणाकडे नाही. म्हणून बांधवांनो, निलेश आमचा आणि नितेश दोन्ही चांगले शिकले. दोघेही परदेशात शिकले. निलेश MCOM झाला, त्यानंतर PhD त्यांनी केली. नितेश आमचा आहे लंडन MBA. असेच नाही मी सांगितलं. राणे कुटुंबातले 3 कशाला? कर्तृत्व आहे राण्यांमध्ये, तिघांमध्ये कर्तृत्व आहे म्हणून कुठेही वॅकन्सी असते. माननीय एकनाथजी शिंदे यांनी निलेशचा बोलवलं, निलेश माझ्याकडे ये, मी तुला या ठिकाणी उमेदवारी दे करतो. उगाच नाही घेत कोण. चुकल्या करून, लोकांच्या तक्रारी करून, दलाली करून आम्ही नाही प्रवेश मागत कुठे. या दोघांचे गेले त्यांना विचारावं काय काम आहे, नोकरी काय, काय करून मिळवले पैसे. आणि म्हणून बांधवांनो, निलेश राणे आमच्या एकनाथजी शिंदेने प्रवेश देऊन उमेदवारी दिल्यास आपण त्याला नुसतं निवडून नको. नुसतं मला निवडणूक विचार प्रचंड मताधिक्य निवडून द्यावं असं मला वाटतं. मी इकडे काम केलंय हो. या मतदारसंघात का पराभव झाला मला अजून कळलं नाही. तेव्हा काम केलं. या कुडाळमध्ये कुठून फंड आणले. अनेक माझे राज्यसभेत मित्र होते तेव्हा अनेक. त्यांना साहब अरे मुझे 50 लाख दो ना, मेरे को एक सड़क बनानी. कोणाचे 50 लाख, कोणी 1 कोटी असे घेऊन मी इथे वापरलेल्या सावंतवाडी, मालवण, कणकवली. जो आज विकास दिसतोय, रस्ते दिसताय, पाणी दिसतंय. अहो पाण्याची फेब्रुवारी महिन्यात मुंबईच्या चाकरमानी महिला यायच्या नाही. आता बघा 12 महिने पाणी आहे, 12 महिने. आणि म्हणून तुम्हाला वाटतं याहीपेक्षा विकास व्हावा. आमची मुलं IAS व्हावी, IPS व्हावे, कलेक्टर व्हावी, कमिशनर व्हावी, इंजिनियर व्हावी, आधुनिक टेक्नॉलॉजी मोठ्या हुद्द्यावर कामाला लागावेत. इंजिनिअरिंग कॉलेज कणकवलीचं काढल्यानंतर हा जवळपास 20-1 वर्ष. 6 महिन्यापूर्वी मी पुण्याला गेलो होतो. पुण्याला माझ्या घरी जात असताना खाली एक मुलगा भेटला, नमस्कार केला, पाया पडला. दादा मी तुमच्या कॉलेजमध्ये शिकलो, मी कणकवलीचा. म्हणलं काय रे, तू काय करतोस इकडे? दादा मी तुमच्या कॉलेजमध्ये इंजिनियर झालो आणि मी पुण्यामध्ये एका कंपनीत कामाला. मला वा अभिनंदन तुझं. काय पगार आहे विचारलं, कुतूहल म्हणून विचार. तो म्हणला दादा मला 45,000 पगार आहे. और या कोकणात आपली लोक मुंबईला जायचे 1,500, 2,000, 15,000 आणि आता जास्त असतं ग्रॅज्युएट होऊन 20,000. याच्या पलीकडे पगार नाही. पण कॉलेजमध्ये इंजिनियर झाल्यावर तो मुलगा पुण्याला कामाला लागला. 45,000 सुरुवात केली. कसं घरचं राहणीमान सुधारेल, घरचे भावंडांना कशा प्रकारे शिक्षण देईल, खाणं कपडे लत्त्यात बदल होईल, याला सुख म्हणतात, समाधानाने आनंद म्हणतात. तो मिळवण्यासाठी तसं काम केलं. बांधवांना आम्ही काम करायला तयार.
सगळ्या प्रकारचं काम कुठेही आम्ही कमी पडणार नाही. ना एकनाथजी कमी पडतील, ना आमचे देवेंद्र, ना अजित पवार, ना मी, ना केसरकर, ना आमचा निलेश, ना जितेश, कोणी कमी पडणार नाही. आणि म्हणून दुसऱ्यांचे उमेदवार बघा आता कसे मिळतील. कसे तुम्ही पारखा त्यांचं कर्तृत्व, मागे त्यांनी काय केलंय त्यांचा इतिहास बघा, इतिहास जरा बघा आणि मग मतदान करावं असं मला वाटतं. हा आपला कोकण खरंच नुसता महाराष्ट्राच्या नकाशावर नाही, देशाच्या नकाशावर प्रगत कोकण म्हणून आपली ख्याती जाऊ दे, हो ख्याती जाऊ दे. पूर्वी आपण कोकणाकडे लोक म्हणायचे आम्ही कॅलिफोर्निया बनवणार आहे कोकणाचा. आता कॅलिफोर्नियाच्या लोकांना वाटेल आपण कोकण बनवावा, असा विकास आपल्याला करायचा. आपण पर्यटन आणलं, 5 स्टार येत आहेत, आता वेंगुर्ल्यात 5 स्टार येत आहेत, मालवणमध्ये येत आहेत, दोडामार्गमध्ये मोफा एअरपोर्ट आला, हो सिंधुदुर्गाला लागून चिपी विमानतळ आला होता का, रेल्वे होती का. आज देशभर रेल्वे जाऊ शकते, विमानं जाऊ शकतात, विमानतळ झालाय, 2 झाले आजूबाजूला. काही नाही आपल्या जिल्ह्यात, सगळं का आहे, मात्र माणुसकी आणि निष्ठा आणि प्रामाणिकपणा याची उणीव पडू देऊ नका. बांधवांनो, भगिनीनो, मातानो, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, नम्र विनंती आहे. नारायण राणेला माननीय आमच्या बाळासाहेब ठाकरेंनी पाठवलं, साहेबांचं तैलचित्र आहे. साहेबांना सांगितलं साहेब तुम्ही पाठवलं, विश्वासाने पाठवलं, मी आज तुमचा विश्वास कोकणात येऊन सार्थकी लावला, एवढं विश्वासाने मी तुम्हालाही सांगेन, सार्थकीला. विमानतळातून जाताना चिपीवर आनंद वाटतो, अरे एवढ्याशा आपल्या जिल्ह्यात विमानतळी आला, आपल्या जिल्ह्यातून जेटी झाल्या, कुठेही बोटीने आपण जाऊ शकतो. आता लवकरच तुमच्या वेंगुर्ल्याला मोठं बंदर येत आहे, जगभर बोटी जातील, जगभरच्या बोटी आणि माल आपल्याकडे येईल. कोणी आणलं का विमानतळ, कोणी आणलं का, मोफासाठी प्रयत्न केले का. एकाचं नेत्याचं नाव सांगा, एक पक्षाचं नाव सांगावं आम्ही सोडून, नाही हो बांधव, नाही. हा सगळा विचार करा. आज जमलेल्या लोकांना मला सांगायचं आहे, बसला तर शेजारी पाजारी गावच्या लोकांना बाजारात जात असताना कुठे भेटले, त्यांना आपल्या या जिल्ह्याचा विकास आणि विकासाची दिशाबद्दल तुम्ही सांगा. राणे असं म्हणत, आम्हाला विकासाची दिशा ही जनतेपर्यंत जाते, जनतेच्या घरापर्यंत जाते. त्या घरात समृद्धी यावं, त्या घरातील तरुण तरुणी चांगले शिकावे, चांगली नोकरी लागावी, उद्योजक व्हावे, मोठे श्रीमंत व्हावे. मी MSME तर्फे अनेक कारखाने आणायचा प्रयत्न केला, अनेक कारखाने. एकदा आसामला गेलो, येताना खाली हात आलो नाही, तिथे बांबूची रोपं आणली, मी बांबूची रोपं आणली, ती लोकांना वाटली लोकांनी लावावी. गवती चहा आणली, गवती चहा पासून अत्तर बनवला जातो, तो अत्तरही लोकांना दाखवला. आज आसाम प्रगती करते. अशा उद्योगाने, महिला उद्योगाने, महिलांनाही उद्योग केला पाहिजे, घराला हातभार लावला पाहिजे. या ईर्षेतून महिलांना उद्योग देण्याचा मी प्रयत्न केला. आणि म्हणून बांधवांनो, माझी तुम्हाला नम्र विनंती, आमचा निलेश या मतदारसंघात माझ्यापेक्षा बाप सवाय बेटा हे दोघही मुलं या जिल्ह्यात, महाराष्ट्रात, देशात नाव करतील, एवढा मला विश्वास वाटतो. आणि दोघांबद्दल मला अभिमान आहे. हा दोघही तरुण आहेत, तरी एवढा वेळ लोकांना देत आहेत. तरुण असून कुटुंबापेक्षा पासून लांब आहेत, आणि कुटुंबापासून लांब लोक, जनतेचे, लोकांची आज कामं जे करतात मी पाहतोय, मला बरं वाटतं, आनंद वाटतो, आनंद वाटतो. अनेक कामं माझ्यापर्यंत, बाबा हे काम व्हायला पाहिजे, हा रस्ता व्हायला पाहिजे, पूल व्हायला पाहिजे, ही योजना यायला पाहिजे, आणि आम्ही करतो. तुमची फक्त साथ आणि आशीर्वाद द्या, तुमची साथ आणि आशीर्वाद द्या.
असं मला वाटतंय. आणि म्हणून तुम्हा सर्वांना विनंती करेन, 20 नोव्हेंबर रोजी होणारी निवडणूक ही आपल्यासाठी महत्वाची. मी वारंवार सांगतोय, कोणी उमेदवार उभा राहू द्या, आमच्या निलेशला या मतदारसंघात कुडाळ मालवण मधून भरघोस 40-50 हजारापेक्षा जास्त मताधिक्याने निलेश निवडून आल्यास मला समाधान वाटेल. की पूर्वी हा मतदार हा माझा होता, लोकांनी माझी आठवण कामाची कार्याची ठेवली आणि माझ्या मुलाला निवडून देत आहेत. मी तुमचे ऋण कधी विसरणार नाही, कधी विसरणार आहे. उर्वरित आयुष्यात जेवढी सेवा तुमची करता येईल ती मी करेन. मी आज भाजपमध्ये आहे, उरलेला आयुष्य भाजपमध्येच राहील. आणि जनसेवा लोकहित माननीय मोदी साहेबांचे, अमित शाह यांचे आशीर्वाद घेऊन मी तुमची जनसेवा केल्याशिवाय राहणार नाही हे सांगतोय. महाराष्ट्रात माझ्यासोबत एकनाथजी आणि अजितदादा देवेंद्रजी आहेत, ते मला अतिशय चांगली साथ करतायत. आणि म्हणून बंधूंनो, मी तुम्हाला ही विनंती करतो आणि तुमची रजा घेत असताना तुम्हाला सांगावंसं वाटतं, 3 मिनिटातच मुख्यमंत्री प्रवेश करतायत आणि तेव्हा तुम्ही सर्वांनी कोणी उठू नका. मुख्यमंत्री आपल्या दारी येत आहेत. लाडक्या बहिणींना त्यांनी जे महाराष्ट्रात 45,000 कोटी ते वाटतायत, हे औदार्य दाखवणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 2-3, 4 आणि 6 वाजेपर्यंत जनसेवा लोकहित आणि विकास करणारे आमचे एकनाथजी शिंदे येत आहेत. त्यांचं दर्शन घेऊन त्यांना आशीर्वाद द्या. या कोकणामध्ये देव मोठ्या संख्येने देवतांना मानणारे प्रत्येक गावात मंदिर आहे. देवाचं मंदिर आहे. त्यांना साकडा घाला की परत ते आमच्या महाआघाडीचं सरकार येऊ द्या आणि आमचं कल्याण होऊ द्या, आमची प्रगती होऊ द्या. आणि त्यासाठी तुम्ही आमच्या निलेश राणे यांना मतदान कराल असं. आणि त्याचप्रमाणे एकनाथजी शिंदे आणि त्यांचे सहकारी आहेत आमचे सावंतवाडीचे दीपक केसरकर आणि देवगडचे आमचे नितेश राणे यांनाही प्रचंड मताने निवडून देऊन तुमची सेवा करण्याची संधी त्यांना द्याल अशी अपेक्षा करतो. बांधवानो, परत एकदा तुमचे आभार मानतो. 5 तास तुम्ही आम्हाला दिले. एका जागेवर खिळून बसणं ही अशक्य प्राय गोष्ट तुम्ही केली. कुठल्या शब्दाने तुमचे आभार मानू हा माझ्यासमोर प्रश्न आहे. मी माझ्या रामेश्वराला प्रार्थना करतो, तुम्हा सर्वांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य माझ्या रामेश्वराने द्यावं. तुमच्या मनकामना माझ्या रामेश्वराने पूर्ण करो. मंचकावरील तुमच्या सकट मंचकावर असलेल्या सर्वांना हीच प्रार्थना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.